हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल माय सिम्पल रेसिपीज। तर आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल उकडीचे मोदक पाहणार आहोत। चला तर मग बघूयात। आता आपण मोदकसाठी पहिले स्टफिंग बनवून घेऊयात। तर इथे मी पॅनमध्ये 2 कप किसलेलं सुकं खोबरं घेतले आहे। तर हे थोड्या वेळ परतून घेऊयात। खोबऱ्याचं केस थोड्या वेळ परतून झाले की त्यामध्ये 1 कप गूळ घालूया। गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। तर इथे हे गूळ थोडंसं मेल्ट झालेलं आहे। यामध्ये आता 2 चमचे भाजलेलं खसखस घालूया। इथे हे गूळ मेल्ट झालेला आहे, खोबरेही भाजून झालेलं आहे। अशा प्रकारे हे स्टफिंग तयार आहे। तर आता आपण मोदकसाठी पीठ मळून घेऊयात। एका पातेल्यामध्ये 2 कप पाणी घ्यायचं आहे। पाणी गरम झाले की त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा तूप। आता हे पाणी उकळून घ्यायचं आहे। पाणी उकळू लागले की त्यामध्ये 2 कप तांदळाचं पीठ घालायचं आहे। आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता त्यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती 2-3 मिनिट वाफवून घेऊया। तर इथे हे थोड्या वेळ वाफवून झालेलं आहे। आता हे पीठ आपण खालीवरी करून घेऊया। तर तांदळाचं पीठ छान शिजलेलं आहे। आता हे एका परातीमध्ये काढून घेऊयात। आता हे पीठ आपण 2-3 चमचे पाणी घालून छान मळून घ्यायचं आहे। तर इथे हे पीठ मळून झालेलं आहे। आता आपण छोटंसं पिठाचा गोळा घेऊया। आणि त्याला अशा प्रकारे वाटीचा शेप द्यायचा आहे।
पिठाच्या वाटीला अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने आपण कळ्या बनवून घेऊयात. आता यामध्ये खोबऱ्याचं आणि गुळाचं जे सारण बनवलं होतं ते भरून घेऊयात. सारण भरून झाले की हे मोदक अगदी हलक्या हाताने बंद करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेऊयात. आता हे बनवलेले मोदक आपण स्टीम करून घेऊयात. गॅसवरती एक पातेलं ठेवूयात आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्यावरती स्टीमर ठेवूयात आणि स्टीमरला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला मोदक चिटकणार नाही. आता यामध्ये आपण बनवलेले मोदक ठेवूयात. त्यावरती झाकण ठेवून 10 मिनिट आपण हे स्टीम करून घेऊयात. तर इथे हे 10 मिनिट वाफवून झालेलं आहे. इथे हे मोदक छान शिजले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे उकडीचे मोदक तयार आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.